सुषमा अंधारे महाप्रबोधन सभेतल्या गर्दीवरून भाजप आणि शिंदे गटाच्या निशाण्यावर आल्यात. त्याचवेळी आता महाविकास आघाडीतल्या आमदारांनीही अंधारेंनी लावलेल्या व्हिडिओवरून जोरदार प्रतिहल्ला चढवलाय. अमोल मिटकरींनी अंधारेंची थेट खिल्ली उडवली आहे. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंकडे तक्रारही केली आहे. सुषमा अंधारेंनी बीडच्या सभेत राज ठाकरे स्टाईलमध्ये असा नेमका काय व्हिडिओ लावलाय की त्याच्यावरून मिटकरींनी थेट उद्धव ठाकरेंकडे तक्रार केली आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंची महाप्रबोधन यात्रा संपली पण वाद काही संपेनात. बीडमध्ये समारोपाच्या सभेत अंधारेंनी राज ठाकरे स्टाईलमध्ये लाव रे तो व्हिडिओ म्हणत भाजप आणि शिंदे गटावर हल्ला चढवला. पण यावरून आता महाविकास आघाडीमध्येच बेबनाव निर्माण झालाय. अंधारेंनी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचा उल्लेख करत भरसभेत व्हिडिओ लावला. राष्ट्रवादीसोबत हातमिळवणी करताना हिंदुत्व धोक्यात येत नाही का असा सवाल करत अंधारेंनी भाजपवर निशाणा साधला. मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करेल पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही नाही नाही. मला एवढंच दाखवायचं होत की तिकडे केंद्रामध्ये मोदीजी किती फेकत राहतात, इकडे राज्यात फडणवीस साहेब किती खोटं बोलतात. म्हणजे फडणवीसांनी जर राष्ट्रवादी सोबत युती केली तर हिंदुत्व धोक्यात येत नाही, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जर महाविकास आघाडी सोबत जात असेल तर मात्र हिंदुत्व धोक्यात येत. हा काही मला फडणवीसांचा फॉर्म्युला तो एक्स्ट्रा एबी सारखा वाटतोय, तो एक्स्ट्रा एबी त्यांनी कुठून आणला मला काही काय माहित नाही. अंधारेंनी व्हिडिओ लावून भाजपच्या हिंदुत्वावर हल्ला चढवला पण निशाणा भाजप आणि फडणवीसांवर साधला असला तरी यातून राष्ट्रवादीला डिवचलं का असा मुद्दा समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरींनी स्वतः ट्विट करत व्हिडिओ लावण्याचा इशारा दिलाय. कोणाच्याही नावाचा थेट उल्लेख न करता मिटकरी लिहितात, आदरणीय उद्धवजी आपल्याबद्दल आमच्या मनात नितांत आदर आहे, विनंती ही की आपल्या पक्षातील वाचाळवीरांना आवर घालावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संकट काळात आपल्यासोबत उभा राहिलाय. गल्लीतील टुकार दादा हो राष्ट्रवादी पक्षाबद्दल बोलत असतील तर आम्हालाही व्हिडिओ लावावे लागतील. अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणाऱ्या मिटकरींनी विषय थेट ठाकरेंकडे नेलाय. एवढंच नाही तर आम्हालाही व्हिडिओ लावावे लागतील असा इशाराही दिलाय. मिटकरींनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना टॅगही केलंय. आता ठाकरे यावर काय भूमिका घेतात ते बघावं लागेल. पण याआधीही सुषमा अंधारेंनी थेट शरद पवारांसमोरच विरोधी पक्षनेत्याबद्दल तक्रार केली होती. तेव्हाही मिटकरींनी अंधारेंची रडरागिनी असं म्हणत खिल्ली उडवली होती. आता पुन्हा एकदा मिटकरींनी थेट हल्ला चढवलाय. या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? अंधारेंनी लावलेला व्हिडिओ ही अजित पवारांवरची टीका होती का आणि त्यावरून मिटकरींनी दिलेली प्रतिक्रिया योग्य आहे का ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.